मालवण शहरात असलेल्या मेढा परिसरात शिवकालीन इतिहासाशी संबंधित एक महत्त्वपूर्ण बाब समोर आली आहे। इथं राजा कर्णगिरी महाराज स्वामी यांच्या समाधीवर शिवकालीन शिवपिंडी असल्याची माहिती समोर येते। विशेष म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला उभारण्यापूर्वीच या ठिकाणी घुमटी बांधण्यात आल्याचं सांगितलं जात आहे। पाहुयात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांचा स्पेशल रिपोर्ट। मालवण मेढा इथं शिवकालीन घुमटी असल्याचं समोर आलंय। या घुमटीत शिवपिंडी असून इथं राजा कर्णगिरी महाराज स्वामी यांनी समाधी घेतल्याचं सांगितलं जातं। राजा कर्णगिरी महाराज स्वामी अनेक वर्ष कुर्टे बेटावर दगडी चौरंगावर बसून तपश्चर्या करत असत। राजा कर्णगिरी स्वामी महाराज पण ते किल्ल्याच्या बेटावर होते। दाढी बिडी मिशी वाढलेले होते आणि चौरंगावर बसलेले होते। दगडी चौरंग होतो, कमंडलू होता आणि घोंगडी होती आणि लाल वस्त्र होता कमरेत बांधलेला धोतर। असे किती तप झाले असतील ह्या महाराजांचे ते आपल्या मी सांगू शकणार ना। ह्या 1600 शिवाजी महाराजांच्या काळातला विषय आहे। त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी या परिसरात तटबंदी उभारण्याचा विचार व्यक्त केला। त्यावेळी स्वामींनी महाराजांना आपण लवकरच समाधी घेणार असल्याचं सांगितलं। जर इथं तटबंदी बांधली जाणार असेल तर समाधीसाठी स्वतंत्र जागा उपलब्ध करून देण्याची विनंती त्यांनी केली होती। महाराजांनी आपलं मन सांगितलं, मनातलं त्यांच्या कानात बोलले की मला इकडे समाधी घ्यायची होती। आता तुम्ही जर म्हणत राजा तर मला कुठेतरी एकांत असं जागा द्या। यानंतर समुद्रालगत असलेली मालवण मेढा येथील जागा समाधीसाठी निवडण्यात आली। त्या काळात हा परिसर पूर्णपणे जंगली होता। पठार होता, जंगली भाग होता। म्हणजे आज जशी इकडे डोंगराची भाग ते कुंभारमठ सारखी एरिया आहे हा, आणि त्यांनी ही जागा निवडली। आणि त्यावेळी घरं वगैरे काही नव्हती तर, आणि करंदीची झाडं होती मुळात तर, आणि त्यांनी मग हे इकडे समाधीचं हे झालं। आणि ते सुद्धा समाधी कधी तर दत्त मार्गशीर्ष महिना पौर्णिमेला समाधी झालेली आहे आणि 21 दिवस हे दूध चाललेलं आहे। या ठिकाणाहून एक गुहा देखील गेल्याचं स्थानिकांकडून सांगितलं जातं। आता ह्या समाधीची म्हणजे महाराज स्वतः येऊन दूध त्यांना पाजायचे आणि तिथून अशी ती गुहा कचेरीपर्यंत गेलेली आहे जमिनीतून। आता ह्या गोष्टीला आता म्हणजे आता कमीत कमी 40 वर्षापूर्वी आम्ही हा माळ लावायचा ठरवला, मी आणि भावाने 50 वर्षापूर्वी। त्यावेळी जवळजवळ 10 फूट खाली गेल्यानंतर ते सगळं माती कोसळायला लागली। त्या आमच्या चुलत्यांनी सांगितलं, अरे रे काहीतरी घर कोसळलं, तर आमचं मातीचं घर होता त्यावेळी। जागा निश्चित झाल्यानंतर राजा कर्णगिरी महाराज स्वामी यांनी इथं समाधी घेतली। या ठिकाणी असलेली घुमटी ही अतिशय पुरातन वास्तू मानली जाते। किल्ल्यात जेवढी वर्ष आली त्याच्या आधी जवळजवळ 5-6 महिने हे मंदिर झालेलं असा पहिला, आणि त्याच्यानंतर किल्लो बांधले। मग आता ही घुमटी वगैरे कोणी बांधली की त्यावेळी शिवाजी महाराजांनी त्या काळात त्यावेळी किल्लो झालेलो नव्हता। या घुमटीतील शिवपिंडी कांदळगाव येथील रामेश्वर मंदिरातील शिवपिंडी सारखीच असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे। कांदळगावची आणि ही सेम टू सेम कारागीर कोणतं एक तसंच असतो, दुसरं कारागीरच नाही हा। शिवाजी महाराजांनी हे बसवले कांदळगावची नाही। आतापर्यंत ज्यांनी म्हणजे कोण पर्यटक येतात ना ते काय सांगतात, ज्ञानेश्वर त्यांच्या पादुका असतात आणि ह्या पिंडीवर आपलं समाधीवर हे कशी म्हणजे आपलं पिंडिका कशी म्हटलं आपल्या काय माहिती नाही। तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी बसवलेलं कमंडलू आजही तेच असल्याचं सांगितलं जातं। ही जी पिंडिका महाराजांनी ज्यावेळी बसवली त्याच वेळी महाराजांनी हे कमंडलू आपल्या हातांवर ठेवलेली आहे दारी, म्हणजे ह्याच्यासाठी अभिषेक होण्यासाठी सतत, आणि त्या अजूनपर्यंत चालू असा। याच ठिकाणी तुळस सुद्धा आहे, ती देखील याच काळातील असल्याचा दावा आहे।
ही खुमटी असलेली जागा करवीर संस्थांच्या ताब्यात असल्याची माहितीही पुढे येते. ही जागा म्हणजे करवीर सरकारची आणि ती आता ख्रिश्चनांना ताब्यात घेतली. 1.5-2 गुंठी जमीन आहे तिथपर्यंत पाठी. मग त्यांच्या नावावर नाही कोट हे जे असत ना वांगणकर त्यांच्या नावावर काहीच नाही. त्यांचा देव फक्त देव त्यांचं असा जमीन करवीर सरकार नकाशातच करवीर सरकार लावलेलं आहे. परवा मोदी सुद्धा केल्यानंतर ही सगळी जमीन त्यांनी सांगितली ही नाही ही करवीर सरकारच्या आणि मग आपल्याला माहिती आहे तो एक विषय वेगळा असा. ह्याच्यात ते कोणीच काय होच आणि कोण जरी आणखी कोणी येईल तरी काही ह्या जमिनीत करू शकत नाही महाराजांच्या जमिनीत. सध्या या ठिकाणी स्थानिक नागरिक कुलदीपक उर्फ बाळा जनार्दन मुळेकर, त्यांचे कुटुंबीय कल्पिता कुलदीपक मुळेकर, सहयोग कुलदीपक मुळेकर आणि योगीराज चंद्रशेखर मुळेकर नियमित पूजा अर्चा करतात. याबाबत मुळेकर कुटुंबीय काय म्हणतायत पाहूया. 1956 सालापासून मी ह्या करते असं 7-8 वर्षाचं झालं आहे. 51 सालात माझा जन्म असा हे सांगते एप्रिलमध्ये आणि तिथून माझी ही सेवा चालू असा. फक्त माझी 7 वर्ष मी मुंबईत नोकरीत गेले तरी माझं ते काम हे ना म्हणून परत मी महाराजांसाठी येलं आहे एवढंच. फक्त 7 वर्ष माझ्यात खंड मी मुंबईत जरी गेलो आहे तरी मी ताबडतोब एक दुसऱ्या दिवसा काही येतो आहे कशा त्या महाराजांसाठी आणि माका चैन पडणार नाही. माका काय दृष्टांत देतं 2023 मी पडलं तिथून मी हे करूचा सोडलं. नंतर ह्या लोकांका जे मालक असत ना ते अमेरिकन त्यांना त्रास होऊ लागलो ते माग लागले हो पेंटर तुम्ही जरा आमचा ह्याचा देवाचा बघा असा. त्यांच्याकडे ते वांगणकराकडे ते मोहरा वगैरे सगळा पादुका वगैरे ते मागे ठेवत होते. मी सांगले बाबा ठेवू नको मी जबाबदारी घेऊच आहे ना मग पूर्वी म्हणजे 20 वर्षा पुढची गोष्ट आता ती नाही. तर ते हल्ली गेले तेव्हा ते म्हणू लागले तर म्हटलं बघूया म्हटलं. त्यावेळी पहिल्या वेळी मी मंदिरात जेव्हा गेलो आहे तर मी वादबत्ती काहीच वेळ ही फक्त वादबत्ती करायची माझी बायको. तर गेलं तर खरोखर असे आता कसे तुम्ही घट्टच जाता एवढंच विषय. आणि दुसऱ्या दिवशी महाराजांनी माका उभे केले आणि पाणी कलशात ओतुकलं. तिथून आज सकाळी तो एक विषय असो मोठो की लादी साफ करताना माझे पाय दुखाक लावलं तरी मी म्हणते महाराज काय करू. तोपर्यंत मी कोणीतरी हाक मारल्यासारखं भाट झालं. मी बघते तो कोणी नाही आणि तो पण बघते तो हो परिसर साफ केलेलो होतो. कोणी केलो काय केलो आणि हे पुष्कळ दृष्टांत झालेले असत. आणि माझ्या जीवनात केव्हा का धूप माझ्याकडे दह्या नसला तेल नसला तरी वाद पेटत असता मी. आणि अगरबत्ती मी म्हणते कोणी लावली आणि हे का हाक मारले का सगळा नाहीचा एकदम मला जो दिसली म्हणजे असं विषय असा. आणि माका खूप वेळा त्यांनी दृष्टांत हे लाल वस्त्र नेसान बसलेले असत ह्याच्यावर चौरंगावर. शिवाजी महाराजांनी त्यांना हे केलेला असा. त्यांचा जो ह्या असा राखणवालो तो सोनेरी कांडी असा त्याचा दाढी मिशीचा ह्या असा. केव्हाही ते दर्शन देतं. फक्त इतके भ्रष्टकार वगैरे असो प्रकार काय होता कामा नये. बाकी सगळ्यांच्या हाती धावतं सगळ्यांसाठी त्यांनी केलेला असा. हे नगरसेवक वगैरे सगळे निवडून त्यांच्या जीवावर गेलेले आहेत. पण आता पुढे ते काही लक्ष देत नाही. त्याचा ते महाराज मी काय त्यांना कोणाला जबरदस्ती करत नाही काही पक्षाच्या आणि मंदिर वगैरे साफ करतो मंदिर वादबत्ती लावतो. आता ते ह्याचे 3 वर्षांनी काय झालं चौथऱ्याची पूजा आम्हीच मंडळ स्थापन केला तिकडे. तर 1980 सालात आणि त्याच्यानंतर खूप वाड्यातल्यांनी विरोध केलो. तर मग जे होते स्थानिक ते काय म्हणत राहिले तुम्ही तिकडे हे करता आणि मग ह्या देवासाठी काय तर देवासाठी काय म्हटलं. मग आम्ही त्या तिघांनी निर्णय घेतलो काय की इकडे ब्राह्मण भोजन घालायचं. तिथून ह्या 3 वर्षांनी आता 23 सालात काहीतरी झाला मागच्या 25 सालात झाला ब्राह्मण भोजन. ते काय एक दिवस काय व्हायचं आता काय जास्त कोण जेवणच नाही. फक्त 5-6 माणसांका जेव घालतात बाकी तिकडे जेवणच करतात हे सांगते. नाही तर 100-200 माणसांचा जेवण व्हायचं. आणि जेव्हा देऊळ हे केला वांगणकरांनी हे केला तेव्हा मी आलं तुम्ही एवढा केलात ना एक ब्राह्मण भोजन घाला. तर त्यांनी केल्याने 100-200 लोक जेवले. त्याच्यानंतर ते लोक नुसते येतात आणि मग माका सांगतात हो आमका त्रास होता असा होता तसा होता. आणि मग माका शेवटी मी म्हणतो बाबा त्यांचा त्रास दूर कर मी असं तुझ्या सेवे. माझी अपेक्षा होती काय की माझा जर मुलगा सरकारी ह्याच्या क्षेत्रात लागलो असतो ना तर मुलांना सांगलेलं बाबांनो आपण काहीतरी चांगला करी आहे सर. लोकांना नाव काढू आपल्या काय नको महाराजांचं नाव काढू. पण त्याचा बिचारा सरकारी नोकरी ना आणि तो प्रायव्हेट त्याच्यामुळे तो काय जास्त तो म्हणता कशात करूया काय नाही. आणि इतकी वर्ष मी आता इतकी वर्ष करतोय तर मी कधी महाराजांना काही सांगितलंय ना माझ्यासाठी तुम्ही असा करा तसा करा
मी कधी महाराजांकडचं अपेक्षा केलंय ना, तर आता तुमका मी त्यांची अपेक्षा काय सांगतलं. माका जेवढा जमता तेवढं मी करतले बस. आणि त्यांच्या मनात असं आता आता हा होय. हो. आता पाणी तर विकत मी काढलंय ना, गंगा असा विहिरीची. अगोदर पूर्वी ही चांगली विहीर होती, ती आता सबळ कुत्रे मांजरा पडांची भात झालेली आहे. नाही तर त्याचाच विहिरीचा पाणी पाणी बरं यायचं. आहे. आता काय होता, तिथून माका आमच्या विहिरीचा पाणी आणि ओल्याने मी पूजा करते. मग मी त्या मंदिरात प्रवेश करणार. कोणी जर सांगला तर नाविलाज मग माझं होता. या ठिकाणचा ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लक्षात घेता या ऐतिहासिक वास्तूचं जतन होणं आवश्यक आहे. चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, कोकण सात लाईव्ह, मालवण.